स्वीट कोकोनट राईस, नारळी भात. साहित्य: सव्वा वाटी बासमती तांदूळ, 2.5 टेबलस्पून साजूक तूप, 1 इंचाचा दालचिनीचा तुकडा, 3 हिरवी वेलची, 4 लवंग, 1 टेबलस्पून किसमिस, 1 टेबलस्पून तुकडा काजू, पाऊण वाटी गूळ, पाऊण वाटी ओले खोबरे, केशर दुधात भिजवून ठेवा, मीठ चवीनुसार. कृती: सर्वप्रथम तांदूळ धुवून 15 मिनिटे भिजत ठेवा. एका भांड्यात 3 ते 4 ग्लास पाणी घेऊन एका बाजूला उकळत ठेवा. पाणी उकळल्यावर त्यात भिजत ठेवलेले तांदूळ घाला. अर्धा टेबलस्पून तुपात काजू व किसमिस भाजून घ्या. एका कढईत 2 टेबलस्पून तूप घालून त्यात दालचिनीचा तुकडा, लवंग व वेलची घालून परतवून घ्या. नंतर त्यात गूळ घाला. तांदूळ शिजत ठेवलेल्या भांड्यात थोडे मीठ घाला. गूळ विरघळल्यावर त्यात ओले खोबरे घाला. सर्व मिश्रण एकजीव करून घ्या. खोबरे शिजल्यावर त्यात चवीपुरते मीठ घाला. नंतर त्यात भाजलेले काजू व किसमिस घाला. आता तांदूळ थोडे शिजत आले की गूळ खोबऱ्याच्या मिश्रणात घाला. अशा पद्धतीने तांदूळ शिजवले तर तुटत नाही. सगळे मिश्रण हलक्या हाताने एकत्रित करून घ्या. दुधात भिजवलेले केशर भातावर पसरवून घ्या व त्यावर झाकण ठेवा. भात खाली लागू नये म्हणून कढई खाली तवा ठेवा व वाफेवर शिजवून घ्या. नारळी भात आता तयार आहे.